जगणं नावाची गोष्ट आपण चूज नसते केली. वी डोंट चूज लाईफ, लाईफ चूजेस अस. जगणं इज गिव्हन, कसं जगायचंय इज टू बी डिस्कवर्ड. आज मला ना एवढा बँक बॅलन्स पाहिजे, आज मी 3 BHKचा फ्लॅट घेतला, आता मला फार्म हाऊस घ्यायचंय. मी काय करतो, विशिष्ट गोल्सला पर्पज मानायला लागतो. माझी अस्तित्व म्हणूनची, व्यक्ती म्हणूनची किंमत त्याला जोडतो. पण माणसं काय करतात, अगदी माझ्या जवळचा जो आहे ना त्याला माझाच भाग म्हणून बघायला लागतं. ते नातं वेगवेगळ्या टप्प्यावरती येऊन विसावतं. त्या विसावलेल्या नात्याचा आदर करूया. मला कसं जगायचं आहे त्याच्यासाठीचा हा सगळा जो खटाटोप आहे, पर्पज आहे. तर मुळातच पर्पज हा प्रिव्हिलेज सोबत जोडलेला आहे का? पर्पज हाही मुक्काम नाही आहे. पर्पज ही कंटिन्युअस डिस्कव्हरी आहे. माझ्या एका पेशंटचं उदाहरण घेतो. त्याच्या रिकव्हरीच्या काळामध्ये ना त्याने सांगितलं, मला ना सगळ्या मुक्तांगणचे स्वच्छतागृह साफ करायचं काम आहे. का? तर तो असं म्हणतो की मी प्रत्येक संडास घासतोय ना तिथं मी स्वतःला सांगायचो, हे तुझं मन आहे, तू मनाला साफ करतोयस. विवेकानंदांच्या बरोबर काम करणारे संन्यासी आणि शिवाजी महाराजांच्या बरोबर काम करणारे मावळे ह्यांचाही प्रवास शेवटी शिवाजी महाराजांचा आणि विवेकानंदांचाच असतो. आपल्याला शिवाजी होता नाही आलं तरी चालेल, पण आपल्याला मावळा मात्र चांगलं होता आलं पाहिजे. हॅलो हाय हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजे स्टार्टच्या या खास नव्या एपिसोडमध्ये. आपण मी प्रत्येक वेळेला हे म्हणत असतो की आपल्या आजूबाजूला काय चालू आहे, कारण का खरं तर द मुक्तमुख शो त्याबद्दलच असतो. तर आजूबाजूला आपण सतत दिसत असतं रील्समध्ये की तुम्हाला गोल असलं पाहिजे, तुमचं काहीतरी ॲम्बिशन्स असल्या पाहिजे, तुम्हाला पर्पज सापडला पाहिजे लाईफमध्ये, नाही तर तुम्ही भटकत राहाल. अरे पण तो काही दिशा दर्शवणारा काही मार्ग आहे का? कधी दिसला मार्ग चला, किंवा त्याचं काही असं काही प्लॅटफॉर्मवरचं स्टेशन आहे का की या प्लॅटफॉर्मवर गेलो की ते सापडलं वगैरे. तर म्हटलं ह्याबद्दल कोणाशी बोलायचं. तर आज खूप कोइन्सिडेंटलीच आम्ही सरांसोबत बोलत होतो की काय विषयावरती बोलायचं, आणि सरांशी बोलताना लक्षात आलं की अरे यांच्यासोबतच बोललं पाहिजे. उत्सुकता आणून देत नाही. आज आपण आपल्यासोबत आहे डॉक्टर आनंद नाडकर्णी. सरांना आपण वेदच्या माध्यमातून, IPHच्या माध्यमातून, मुक्तांगण च्या माध्यमातून बरीच वर्ष पाहतो आहोत. यूट्यूबवरचे त्यांचे वेगवेगळे व्हिडिओज पाहतो आहोत. मानसिक स्वास्थ्य आणि मेंटल हेल्थ याबद्दल मला वाटतं मी सुद्धा पहिल्यांदा कुठल्या कॉन्टेंटने इंट्रोड्यूस झालो असेल तर तो वेदचा आणि IPHच्या चॅनल्सवर येणारा कॉन्टेंट आहे. सर मुक्तांगणचे आत्ता अध्यक्ष आहेत. याच्यासोबत IPHचे ते कार्यकारी विश्वस्त आहेत. सर लेखक आहेत, नाटककार आहेत, संगीतकार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनाबद्दल बोलतात, मानसोपचार तज्ज्ञ आहेत. आणि त्यांची ओळख करून द्यायला गेलं तर मला वाटतं भरपूर आज तेवढाच वेळ जाईल. तर खरं तर एवढ्या वेळच थांबतो. तर मुक्तमुखमध्ये खूप स्वागत आहे सर. बरेच दिवस आम्ही खरं तर हा प्रयत्न करत होतो. आपल्या वेळा जुळून येत नव्हत्या. आमचे फोन्समध्ये तुमच्यापर्यंत कनेक्ट करायला आम्हाला वेळ लागला. पण फायनली हा एपिसोड होतो आहे आज मुक्तमुख. नाडकर्णी खूप सर जणांनी कमेंट्समध्ये सांगितलं की अरे तुम्ही नाडकर्णी सरांना बोलवा, नाडकर्णी सरांना बोलवा, आणि आज तो क्षण आलेला आहे. थँक्यू सो मच. त्यामुळे पहिल्यांदाच बोलत असलो तरी आपली आधी ओळख असल्यासारखंच ते नातं आहे. आता जसं शार्दूल म्हणाला की एकदा तो शब्द म्हटला ना, पर्पज, गोल, की असं उगाच काहीतरी ना खूप मोठं वाटायला लागतं सर. म्हणजे भारी वाटतं. खूप असा अंगावर येतो तो शब्द. आणि मग आपण स्वतःला प्रश्न विचारायला लागतो की मला माझ्या आयुष्यात काही पर्पज आहे का, गोल आहे का? आणि मग कळतच नाही की ह्याला पर्पज म्हणायचं का याला गोल म्हणायचं. तर ज्यावेळेस पर्पज हा किंवा गोल कुठलाही शब्दप्रयोग वापरतो त्यावेळेस नेमकं ते काय, किंवा पर्पज आणि गोल यातला फरक काय? पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद बोलवल्याबद्दल. आता थोडंसं जरा गंभीरपणे बोलायला पाहिजे या विषयावरती. काय असतं की आपण सगळेजण जेव्हा या जगात येतो ना, ते आपल्या इच्छेने येत नाही. आपण येतो. आता आल्यावरती आपण श्वास घ्यायला लागतो. म्हणजे श्वास घेण्याचा पहिला जो काही गोल असेल, पर्पज असेल, काही म्हणा, तो काही आपण शोधलेला नसतो. बरं, आपला श्वास कधी थांबणार हे पण आपल्याला माहीत नसतं. म्हणजे जे काही आपण आत्ता बोलतोय ते सगळं ह्या स्पॅनच्या मध्ये आहे.
की आपलं येणं आणि आपलं जाणं. हो. आता काय झालं, थोडक्यात जगणं नावाची गोष्ट आपण चूज नसते केली. वी डोंट चूज लाईफ, लाईफ चूजेस अस. आता जर आपण हे लक्षात घेतलं तर काय होईल की एक चॉईस ना लाईफनेच आपल्याला दिलाय. म्हणजे या जीवनाने आपल्याला हा जीवाचा चॉईस आपोआप दिलाय. बरोबर. बरं, मग आता ह्या जीवाचा इथं आलेल्या पर्पज काय आहे? तर म्हणून पहिला पर्पज हा टू लिव्ह आहे, जो तुम्हाला देऊनच पाठवलाय. हो. बरोबर. हो. आणि मग तुम्हाला कसं जगायचं आहे, हा जो प्रश्न आहे ना, त्याचं उत्तर शोधतानाच इव्होल्युशन झाली ना. त्याचं उत्तर शोधतानाच संस्कृती आली. त्यामुळे तुला कसं जगायचंय, जगणं इज गिव्हन, कसं जगायचंय इज टू बी डिस्कवर्ड. मग आता कसं जगायचंय हा खरा पर्पज आहे. नॉट लिव्ह ऑर नॉट टू लिव्ह नाही. आपल्याला वाटतं तसं आपण कधी कधी स्वतःच्या जीवनाची आणि जीवनाच्या अंताची सुद्धा सूत्र आपल्या हातात घेतल्यासारखे वागतो. पण आपल्याला जो चॉईस आहे तो काय आहे की हा जो स्पॅन दिलेला आहे ना, या स्पॅनचं मी काय करणार, या स्पॅन मध्ये मी कसा वागणार. आता हे आपल्याला कळत नाही ना, म्हणजे पटकन कसं कळेल. मी येतो तो संपूर्ण डिपेंडेंट येतो. पण मी आल्यामुळे माझ्या आजूबाजूच्या अनेकांना गोल मिळतो. मी जीवनात आल्यामुळे काय असतं, बऱ्याच वेळेला नाती ही गोल निर्माण करतात. बरोबर. एका बाळाचा जन्म झाला की त्याच्या भोवती नाती निर्माण होतात. त्या प्रत्येक नात्याचा गोल तयार होतो. म्हणजे नाती ही गोल तयार करतात. तर आता आपण ह्या मुद्द्याकडे येऊ की मग पर्पज मला जगायचंय, मला चांगलं जगता आलं पाहिजे. मग मुद्दा काय येईल की चांगलं कशाला म्हणायचं. तर म्हणून आपण पर्पज ह्या गोष्टीची एक अगदी सोपी साधी मांडणी करू. माणूस त्याच्या भावनांच्या मध्ये ना 3 पातळ्यांवरती जगतो. त्यातली सगळ्यात बेसिक आहे ना ती मी भावना. ही जी मी भावना आहे ती सगळ्यात मूलभूत आहे, तिथून सगळी सुरुवात आहे. तसं मी आलो मी भावनेतून. आता पुढचा जो सेट आहे भावनेचा त्याला आपण म्हणू सोपं आम्ही भावना. आणि तिसरा सेट आहे त्याला आपण म्हणू सर्व भावना किंवा आपण भावना. सोशल बबल्स बदलले बघा. आता म्हणजे मला जर पर्पज, मी तर आलोच आहे, मग मी कडून आम्ही आणि आम्ही कडून आपण, म्हणजे मी आम्ही आणि आपण ह्याचा बॅलन्स माझ्या आयुष्यात कसा असणार आहे ते शोधणं म्हणजे पर्पज. अर्थातच हा बॅलन्स वन्स गिव्हन वन्स टेकन असणार नाही. हा बॅलन्स बदलताच असणार आहे, इव्हॉल्विंगच असणार आहे. त्याच्यामध्ये कधी कधी मीला महत्व येईल, कधी कधी आम्हीला महत्व येईल, कधी कधी आपणला महत्व येईल. पण ह्याचा हा बदलता बॅलन्स शोधणं आणि तो त्या त्या टप्प्यावरचा समतोल अनुभवणं इज पर्पज. आणि हा समतोल साधण्यासाठी जे सगळं करायचं ते गोल्स. म्हणून गोल्स हे जास्त कृतीशी निगडित आहेत. बरोबर. आणि पर्पज हा जास्त जीवन दृष्टीशी निगडित आहे. मला यात एक कायम असं वाटतं की ज्यावेळेस आपण पर्पज हा शब्द म्हणतो आणि तो मला कसं जगायचं आहे, ज्यावेळेस आपण तो त्या आयुष्याला दिलेली समजा एक तो विचार आहे की मला कसं जगायचं आहे, त्याच्यासाठीचा हा सगळा जो खटाटोप आहे पर्पज आहे. तर मुळातच पर्पज हा प्रिव्हिलेज सोबत जोडलेला आहे का? आता बघा, पर्पज हा फक्त मी जन्माला आलो या एका प्रिव्हिलेजशी जोडलेला आहे, एवढाच एक प्रिव्हिलेज आहे. गोल्स हे प्रिव्हिलेजशी जोडलेले आहेत. आपली गडबड काय होते बघा, आपण पर्पज आणि गोल्स ह्याच्यामध्ये गडबड करतो.
बघा, म्हणजे मी आता असं ठरवलं राईट की मला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, काहीतरी मी ठरवलं. मला आयुष्यामध्ये ना व्यवसायाच्या दृष्टीने मला हे बनायचं आहे, तो माझा गोल आहे. हा व्यावसायिक म्हणून मी आम्ही आपणचा समतोल कसा गाठणार हा पर्पज आहे. तो जगातल्या यावत माणसांसाठी सेम आहे तो पर्पज. मी शिक्षक झालो तरी तोच, मी शेतकरी झालो तरी तोच, मी गृहिणी झालो तरी तोच. आता गडबड काय होते बघा, पहिल्यांदा पर्पज मधली गडबड बघू, मग गोल्स मधली गडबड बघू. पहिल्यांदा असं होतं की मी मध्येच अडकतो. आता मी मध्ये अडकतो म्हणजे काय होतं, तर मी मध्ये अडकण्याच्या काही रेसिपीज आहेत. त्यातली पहिली रेसिपी आहे छोटा मी काय यार, मी छोटाच भाबडा विचार, भाबडा नाही, बिचारा म्हणून भाबडा. म्हणजे पहिला बिचारा, इनॲडिक्वेट मी, इनकम्प्लीट मी, ही मीची एक स्क्रिप्ट आहे. बरोबर. दुसरी स्क्रिप्ट आहे मी ही दुसरी स्क्रिप्ट आहे की ज्याच्यामध्ये ना मी हा माझ्यासारखा कोणीच नाही. इथे मी गेलो, आता माझा तो पर्पज झाला की मी वाला. मग मी सगळे गोल्स जे चूज करेन ते त्या मी साठी चूज करेन. म्हणून लक्षात घ्या, व्हॉट इज बेसिक अँड व्हॉट वी चूज अकॉर्डिंग टू इट. बरोबर. आणि तिसरी मीची पोझिशन आहे ना, ती काय आहे, मी तू, कंपॅरेटिव्ह, तुच्या संदर्भात मीला बघणं. ह्या मीच्या 3 मर्यादा आहेत. मी दृष्टीच्या ह्या 3 मर्यादा आहेत. मग ह्याची चावी काय, या तिच्या 3 मर्यादा मला त्याच्या पलीकडे जायचंय, त्याची चावी काय, तर त्याची चावी ही आहे की मीला मिळालेले जे काही पोटेन्शियल्स आहेत, त्याला मिळालेल्या क्षमता आहेत, त्या क्षमतांचा मला पुरेपूर वापर करायचा आहे हे मी लक्षात घेणं. कारण मी क्षमतांचा पुरेपूर वापर जोपर्यंत करत नाही तेव्हा मी त्या मीलाच न्याय देणार नाही. बरोबर. म्हणून त्या क्षमतांचा मला पुरेपूर वापर करायला पाहिजे. आणि त्यामध्ये माझ्या उत्कर्षाबरोबर, माझ्या प्रगतीबरोबर, माझ्या विकासाबरोबर मी इतरांना कसं जोडून घेईन. म्हणजे मी कुठे गेलो, मी कडून आम्हीकडे. आता काय झालं, इथं जे मूल्य आलं ना त्याला म्हणतात इंटरडिपेंडन्स. त्याचं कारण असं की मीला जसं आम्हीला जोडायचं आहे तसं हे सुद्धा सत्य आहे की त्या आम्ही शिवाय मी आलाच नाही. कारण मुळात मी आलो ना, ती 2 माणसं एकत्र आली म्हणून. त्याच्यामुळं मी आलो. त्याच्यानंतर मला जेवढ्या सगळ्यांनी सांभाळलं, कुठला मी स्वयंभू घडला जगात, हे सत्य उमगणं गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. घडूच शकत नाही. आणि तरी सुद्धा मी करणारे, मी माझं जीवन घडवलं म्हणणारे किती भेटतात आपल्याला. पुन्हा ज्यांनी मला घडवलं त्या सगळ्यांना मी जेव्हा स्मॉल मी म्हणतो स्वतःला, तेव्हा मी त्यांचा सुद्धा अनादर करत नसतो का. बरोबर. त्यामुळं हा जो मी घडलोय तो या इंटरडिपेंडन्स नावाच्या मूल्याने घडत असल्यामुळे मी जेव्हा आम्हीला जोडतोय तो आता मी केलेला फक्त कॉन्शियस प्रयत्न आहे. खरं म्हणजे मी जोडलेलाच आहे. हे फक्त मला माहित नाही का मी त्याला जोडलेला आहे, आम्हीला जोडलेला आहे. मग आता मी आम्हीला आलो. आता बघा, मी एक समजा उद्योजक आहे. मी ठरवलं की आता मी कडून आम्हीला जायचंय. माझी पोटेन्शियल्स आहेत, आम्हीला जोडलं, आम्ही कंपनी तयार केली, आम्ही संपत्ती तयार केली, आम्ही धन तयार केलं. राईट. ते सगळं आम्हीला आम्ही आणलं. आम्हीची प्रगती झाली. आता आम्हीच्या मर्यादा बघू. आम्हीची पहिली मर्यादा आहे फक्त आम्हीच. आणि आम्हीची दुसरी मर्यादा आहे आम्ही विरुद्ध तुम्ही. ही दुसरी मर्यादा आहे. आता ही आम्ही तुम्ही वाली मर्यादा झाली. आता ह्या 2 मर्यादांच्या मला पलीकडे जायचंय.
आपण ना असे स्टेप वाईज चाललोय गणिताचे. बरोबर. सो आता मला ह्याच्या पलीकडे जायचं. मी काय करायला पाहिजे? आता इथे येतो आपण. म्हणजे माझी कंपनी उत्तम चालली आहे. तर आता गांधीजी म्हणाले त्याप्रमाणे की मी आता ह्या कंपनीचा मालक आहे का विश्वस्त आहे? खरंय. ह्या कंपनीमधून जी काही संपत्ती निर्माण झाली ती आम्ही निर्माण केली का ती आमच्या माध्यमातून निर्माण झाली? करताय का करवित आहे? हा, हे मी तेव्हा लक्षात घेतलं तर मी आपणकडे जाईल. आणि मग मी काय म्हणेन की आमच्या सगळ्यांच्या घडण्यामध्ये त्या आपणचा मोठा वाटा आहे. जो मला मिळालेला वारसा आहे तो या निसर्गातून आलाय, तो या माणसांच्या मधून आलाय. ह्या आपणचं आणि माझं नातं काय आहे ना? मग मी त्या विश्वस्त वृत्तीमध्ये जाईन की मला, मी, आम्ही बरोबर सर्व म्हणजे आपण ह्याचा पण विचार केला पाहिजे. आता गंमत बघा, मी जेव्हा सर्वला येतो त्यावेळेला ना ती व्याख्या तुम्हाला संकुचित करताच येत नाही. ती तुम्हाला फक्त वाढवता येते. बघा, आपण सगळे या खोलीतले, या घरातले, या शहरातले, या राष्ट्रातले, या देशातले, या जगातले, या विश्वातले, तुम्ही फक्त असे जाता आपणला. आम्हीला तुम्ही अडकता कारण तुम्ही येतो. आपणला तुम्ही अडकत नाही. आता आम्ही आणि आपणच्या मधली व्हॅल्यू कुठली आहे? त्याला म्हणतात इंटरकनेक्टेडनेस. म्हणजे इंटरडिपेंडन्स हे काय आहे? परस्परावलंबन आहे. बरोबर. आणि इंटरकनेक्टेडनेस हे काय आहे? परस्पर अनुबंध आहे. तर मला इंटरडिपेंडन्स कळणं आणि मला इंटरकनेक्टेडनेस कळणं म्हणजे मला पर्पज मिळणं. याला उपनिषदामध्ये श्रेयस असं म्हटलंय, कठोपनिषदात. अच्छा. मीनिंग ऑफ लाईफ मला समजणं म्हणजे काय? तर मी, आम्ही, आपण आणि तो जो आपण आहे ना तो फक्त ब्रह्मन या शब्दाची एक व्याख्या अशी आहे की जे सतत प्रसरण पावत जातं ते. त्याची व्यवहारातली व्याख्या अशी आहे की या विश्वामध्ये जे काही सगळं आहे त्याचं आणि माझं कनेक्शन आहे. आणि ते खरं पण आहे. पर्यावरणाच्या मध्ये आपण पाहतो की इकडचं इकडे झालं की काय होऊ शकतं. आपण सगळं अनुभवतोय ह्या गोष्टी. म्हणजे मी, आपण, सर्व हे म्हणतोय ही दंतकथा नाहीये, हे वास्तव आहे. म्हणजे मग माझं चांगलं जगणं हे काय आहे? तर ह्याचा अर्थ मला मी, आम्ही आणि आपण चा समतोल त्या त्या वेळेला गाठत जाणे. बरोबर. मी जेव्हा विद्या घेत असेन, माझे पोटेन्शियल्स आहेत ते मी पुढे आणण्यासाठीचे खूप प्रयत्न करत असेल, तेव्हा मी एकटा असेन. पण माझ्या डोक्यात आम्ही आणि आपण असलो पाहिजे. बरोबर. डोक्यात. त्यावेळेला मी असं म्हणेन की माझा उत्कर्ष मला करायचा आहे. माझा वैयक्तिक उत्कर्षाच्या मी विरोधात नाहीये, लक्षात घ्या. या उत्कर्षाला मला पुढे आम्ही आणि आपणला जोडण्याचा माझा मार्ग हा मला मिनिंगकडे, त्या श्रेयसकडे नेत असतो. बरोबर. कठोपनिषदामध्ये 2 कॉन्सेप्ट त्यांनी मांडल्या. एक आहे श्रेयस आणि दुसरी आहे प्रेयस. श्रेयस म्हणजे मिनिंगफुल आणि प्रेयस म्हणजे अट्रॅक्टिव्ह. आता काय होतं की माझं जे श्रेयस आहे, व्हॉट इज मिनिंगफुल ना, ते जर श्रेयस असेल तर ते खरं म्हणजे जगातली सगळ्यात अट्रॅक्टिव्ह गोष्ट असली पाहिजे. ते जर श्रेयस असेल तर. पण आपण सगळे काय करतो? आपण पर्पज विसरतो आणि गोल्सकडे जातो आणि फक्त अट्रॅक्टिव्ह गोल्सच्या मागे जातो. आणि मग ते अट्रॅक्टिव्ह गोल्स आपल्याला आयदर मी मध्ये किंवा आम्ही मध्ये अडकवतात. त्याच्यामुळे ना आपणकडे जाणं होतच नाही. हा गोल आणि पर्पज मधला फरक आहे बघा. म्हणून गोल्स हे बदलणार. व्यक्तीप्रमाणे, व्यवसायाप्रमाणे, काळाप्रमाणे, परिस्थितीप्रमाणे.
पण श्रेयस आणि प्रेयस हे दोन कप्पे नसून श्रेयस आणि प्रेयस हे एक वर्णपट आहे, तो स्पेक्ट्रम आहे. हं? आणि जेव्हा माणसाला माझं मिनिंगफुलनेस, श्रेयस म्हणजे मी, आम्ही, आपण हेच जगातलं सगळ्यात अट्रॅक्टिव्ह वाटायला लागतं, देर कॅन बी नथिंग एल्स, त्यावेळेला आपण त्याला म्हणू की हा जवळ आला बरं का. कुठल्या पर्पजच्या. पर्पजच्या. म्हणून पर्पज हाही मुक्काम नाही आहे. पर्पज ही कंटिन्युअस डिस्कव्हरी आहे. गोल्सला फुलफिलमेंट आहे. गोल्स पूर्ण होतात. गोल्स पूर्ण होतात किंवा पूर्ण होत नाहीत. पर्पज हा सततचा प्रोसेस आहे, कारण तो इव्हॉल्व होत राहणार आहे. कुठपर्यंत होत राहणार आहे? मी आहे तोपर्यंत. मी म्हणालो एंट्री एक्झिट, तिथपर्यंत होत राहणार आहे. म्हणजे ना तो पर्पज माझ्याकडे आहे. बऱ्याच वेळेला ना काय करतात लोक की आपण ना हा पर्पज कडून गोलकडे जात नाही, आपण गोल कडून मग पर्पज शोधायला लागतो. सो पर्पज इज गिव्हन. सो आपण हे एक्झाम्पलमध्ये जर आपण जर थोडंसं हे करू शकलो तर अजून काय म्हणतात त्याला, बघ एक्झाम्पल घेऊया, वेगवेगळ्या वयातली घेऊया. एक समजा गृहिणी आहे. अगदी आपण गृहिणी घेऊया. ती ना बाय चॉईस गृहिणी आहे. बरोबर आहे. आणि तिनं त्या गृहिणीची सगळी स्किल्स मी म्हणून स्वतःमध्ये घेतलेली आहेत. तिचं इमिजिएट आम्ही म्हणजे तिचं कुटुंब आहे. बरोबर आहे. आता ह्या कुटुंबाचं तिने अत्यंत मायेने आणि सुंदर पद्धतीने केलं. मग आता काय झालं की मग ती मुलं मोठी झाली. तिचे पती असतील तर ते आता सगळं व्यवस्थित चाललंय, सासू सासऱ्यांचं केलं, इत्यादी इत्यादी. म्हणजे हिनं मी कडून आम्हीकडे ती आली. तिने इंटरडिपेंडन्स फॉस्टर केला, इंटरकनेक्टेडनेस सुद्धा फॉस्टर केला. असं करत करत ना आता तिची मुलं मोठी झाली, गोल पूर्ण झाला. सासू सासरे आता नाही आहेत, पण सेवेचा गोल पूर्ण झाला. बघा, म्हणजे गोल पूर्ण झाले आहेत. करेक्ट, होत आहेत. आता काय होतं की तिनं आत्तापर्यंत काय काय डिस्कव्हर केलं की तिच्यामध्ये वात्सल्य नावाची शक्ती आहे. तिच्यामध्ये निरपेक्षता नावाची एक शक्ती आहे. मग आत्ता तिने आपणला जाण्यासाठी ह्या तिच्यामधल्या शक्ती जिथं ती स्वतः अनुभव करू शकेल आणि दुसऱ्यांना अनुभव देऊ शकेल असं माध्यम निवडणं कॅन बी हर नेक्स्ट गोल. म्हणजे मग आता समजा ही स्त्री, पण काल्पनिक उदाहरण आहे की ही स्त्री आता समजा अशा मुलांच्याकडे जायला लागली की ज्यांना त्या वात्सल्याची आणि मायाची गरज आहे. ते आपण आहेत, तो समाज आहे. हे जेव्हा ती गोल ते करेल तेव्हा आता तिचा त्या टप्प्यावरचा मी, आम्ही, आपणचा तो बॅलन्स पक्का होईल. कारण पर्पज तोच राहणार आहे, पर्पज नाही बदलणार आहे. आता या सगळ्या टप्प्यामध्ये स्वतःला जेव्हा व्यक्ती माध्यम समजू लागेल, मुख्य म्हणजे मी माध्यम आहे हे उमजू लागेल, तेव्हा तिला पर्पज जास्त चांगला कळेल. कारण तो इंटरकनेक्टेडनेस जसा येईल तसा मर्यादित मी आहे ना तो विरघळायला सुरुवात होईल. बरोबर. आणि मग ही खूप महत्वाची गोष्ट आहे की पर्पज जसा मिळतो तो मर्यादित मी विरघळतो. म्हणजे काय होतो, तो एक्सपांड होतो. सो पर्पज ऑफ लाईफ इज टू एक्सपांड अँड दॅट एक्सपान्शन कॅन कम ओनली विथ इन्क्ल्युजन. आता ह्या बाईंनी त्यांच्या आयुष्यातली ही इन्क्लुझिव्ह स्टेप घेतली. म्हणजे कसं, म्हणजे आपण काही फक्त फिलॉसॉफिकल नाही बोलत. ह्या बाईंनी 4, 5, 6 मुलांना शिकवलं ज्यांना त्याची गरज होती. त्याच्याकडे आपण सोशल वर्क म्हणून बघतो, ते न बघता हा
हा गोल मला माझ्या पर्पजकडे नेणार आहे या हेतूने बघावं. कारण ते जर मी बघत गेलो ना तसा एक व्यक्ती म्हणून, तर काय होतं, जेव्हा मी आपणला असतो ना त्यावेळेला मला देण्या घेण्यामधून स्वतःची मुक्तता करायला नको का? देण्या घेण्यामधून मुक्तता होणं म्हणजे पर्पज सापडणं आहे. देणं घेणं महत्वाचं आहे, देणं घेणं चालू राहील, पण देणं घेणं बंधनकारक होतं तिकडे पर्पज थांबतो. देणं घेणं तर होत राहणार आहे, तुम्ही आणि मी ह्या जगामध्ये राहणार आहोत. हां बरोबर, मी तुम्हाला सेवा देणार, तुम्ही मला सेवा देणार, हे होत राहणार आहे. ह्याला मी बंधनकारक मानणं म्हणजेच काय की ह्याची मी अट करणं, तिथं माझा पर्पज थांबतो. याची मी अट काढून टाकली ना की मला जे फ्रीडम, जी मुक्ती मला अनुभवायला मिळते, ती मुक्ती हा पर्पज आहे. ती मुक्ती मला अनुभवण्यासाठी तप, ध्यान, हिमालयात जाणं हे सगळं काही नाही केलं तरी चालेल. मी हा विचार केला पाहिजे की माझ्या आयुष्याच्या टप्प्यावरती मी, आम्ही, आपणचा माझा बॅलन्स काय. आणि मी गृहिणीचं उदाहरण मुद्दामून घेतलं कारण आपल्या समाजामध्ये कर्तृत्व नावाची जी गोष्ट आहे ती त्याच्यामध्ये तिला खूप कमी लेखलं जातं. बरोबर. पण तिला पण हे उपलब्ध आहे आणि जगातल्या सर्वात कर्तृत्ववान माणसाला सुद्धा हे उपलब्ध आहे. म्हणून मी मिळालेले जे माझ्याकडे आलेले, बरं ते पोटेन्शियल माझे जे आहेत ना, माझी काही कौशल्य असतील, माझी काही गुणवत्ता असेल, ही थोडी माझी हे आहे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, नाही आहे ती माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी. हे बघ साधी गोष्ट की मी समजा डॉक्टर म्हणून डायग्नोसिस करतो आणि प्रिस्क्रिप्शन लिहितो, हे मी जरी करताना दिसत असलो तरी हे मी करतो का? म्हणजे मला मेडिकलच्या दिवसापासून शिक्षकांनी शिकवलं, पुस्तकांनी शिकवलं, इतक्या वर्षांचे शोध इतक्या वर्षांचे जे शोध लागले त्या माझ्या सगळ्या वैद्यकीय परंपरेने मला शिकवलं, मी जेवढे पेशंट बघितले त्या सगळ्या पेशंटनी मला शिकवलं. म्हणजे रियालिटी काय आहे, माझ्या माध्यमातून विज्ञान एक्सप्रेस करतं. त्याला मी म्हणतो सोयीसाठी की या पेशंटला मी ट्रीट केला, मी सोयीसाठी म्हणतो की मी प्रिस्क्रिप्शन लिहिलं, पण ते मी त्याच्यातला माध्यम आहे हे मला कळणं ना. म्हणजे बघा मी आपणला आपोआप गेलो बघ, कारण हे मला कळल्यावरती माझ्यातला मी गळून पडला. करेक्ट सर. पण सर्वसामान्य माणसाला जेव्हा आपण ह्याच्यात जगतोय तेव्हा बऱ्याचदा ह्याची कल्पनाच होत नाही. तो स्वतःचा ओनरशिप इतकं हे मी केलं हे येतं ना. हो, जर हे नाही कळालं तर काय होतं मुळात, इफ आय डोंट अंडरस्टँड द जर्नी ऑफ पर्पज, मग पर्पज गेला, मग काय होतं, गोल बिकम्स इक्वल टू पर्पज. आणि मग मी काय करतो की आज मला ना एवढा बँक बॅलन्स पाहिजे, आज मी 3 BHKचा फ्लॅट घेतला, आता मला फार्म हाऊस घ्यायचं आहे. मग आता मी काय करतो, विशिष्ट गोल्सला पर्पज मानायला लागतो. आणि मग काय होतं की त्याच्या फुलफिलमेंटवरती किंवा ते फुलफिलमेंट न होण्यावरती मी माझी अस्तित्व म्हणूनची, व्यक्ती म्हणूनची किंमत त्याला जोडतो. म्हणजे हे झालं तर मी ग्रेट, आणि नाही झालं म्हणजे मी कंडम. म्हणजे परत तसंच त्या मी वरतीच मी अडकलोय. मग तर हे मला डोक्यात ठेवायला पाहिजे. म्हणजे तुम्ही फार्म हाऊस बांधा बरं का, माझं काय प्रॉब्लेम नाही आहे. माणसाने जी काही सुखसुविधा, संपत्ती हे गोळा करायचं असेल त्याला ते त्याने करावं. पण ते जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, उदासे विचारे वेच करी. हे जे आहे की नाही ते सत्य आहे की करताना चांगल्या पद्धतीने क्वालिटेटिव्हली करा. उदासे विचारे याचा अर्थ स्वामित्व सोडून, म्हणजे पुन्हा विश्वस्त की त्या धनाचा मी विश्वस्त आहे म्हणून हे मी करतोय. आता हे जर मला नाही समजलं, तुझा जो प्रश्न होता, मग काय होतं, तर मी त्याच चक्रामध्ये स्वतःला गुंतवत जातो. आणि मला त्या चक्रामध्ये राहणं, ह्याच्यामधून माझा जो
एक मिमीवाला जो आहे ना भाग, अहंकार हा अहंकार आहे, तर तो असा फुलत राहतो. हम्म. मग मी काय करतो, तसं फुलवत राहणाऱ्यांच्याच मी जवळ राहतो. बरोबर. हां, बरं त्याला कोणी मला विरोध केला तर माझी गडबड होते. असं एक होतं. दुसरं काय होतं, की जो माझा छोटा मीवाला आहे ना, स्मॉल मी, त्याने कितीही अचिव्हमेंट केल्या तरी तो त्याच्यामधल्या मीला, अरे तू माध्यम होतास असं तरी म्हण, तो तेही म्हणायला तयार नसतो. त्याचं उलटं असतं ना सगळं. झालं बुवा, काय माहिती, मग ते दैव चांगलं होतं म्हणून झालं बुवा. हां, असं तो म्हणतो. हां, तू माध्यम म्हणून तुझं काम उत्तमपणे करतोयस की नाही ते बघ. तू माध्यम म्हणून तुझी क्वालिटी सांभाळतोयस की नाही ते बघ. माध्यम ह्याचा अर्थ तू इनर्ट माध्यम नाही आहेस, तू ॲक्टिव्ह माध्यम आहेस. म्हणजे मी आता जेव्हा डायग्नोसिस असं म्हटलं, तेव्हा ते सगळं ज्ञान माझ्या मेंदूच्यातून जात असतं की नाही, ते प्रोसेस होत असतं माझ्या मेंदूतून, ज्ञान असतं. म्हणून मला त्यातली जबाबदारी आणि त्याची क्वालिटी ही कळणं खूप You गरजेचं chose आहे. to do it. अँड आय चोज टू डू इट अँड आय टेक द रिस्पॉन्सिबिलिटी. एक मजेदार सवय, माझी एक सवय आहे की मी माझी ना सगळी प्रिस्क्रिप्शन्स पूर्ण सही करतो. मी माझ्या एकाही प्रिस्क्रिप्शनवरती अद्याक्षर नाही करत. तर मला माझे पेशंट कधी कधी विचारतात की तुम्ही असं का करता. मी म्हणतो कारण माझी चेकवरची सही आणि प्रिस्क्रिप्शनवरची सही ही तीच असली पाहिजे. कारण का की इट्स माय रिस्पॉन्सिबिलिटी. मी माध्यम आहे, त्या माध्यमाची जबाबदारी आहे. हे मी ना माझी सही किती लफ्फेदार आहे ह्याच्यासाठी नाही करत आहे. बरोबर आहे. हे रिअलायझेशन्स आहेत. आता कशी गंमत आहे बघ, की आता हे रिअलायझेशन काही लोकांना आयुष्यभर नाही येत बाबा, आता काय करायचं. काही लोकांच्या दाराशी रिअलायझेशन येतं, पण त्याला म्हणतात आता नको. काही लोकांना ते येतं, ते अधिक चांगले माणूस बनतात. म्हणजे आमच्या मगाशी तू मुक्तांगणचा उल्लेख केलास, तर मुक्तांगण मधल्या माझ्या एका पेशंटचं उदाहरण घेतो. आता कुठलंही ॲडिक्शन असतं ना, ते तुम्हाला त्या मर्यादित मीकडेच नेतं ना. म्हणजे आणि तिकडे तो मी होतो, कधी मीतू होतो आणि मारामाऱ्या करतो, कधी छोटा मी होतो म्हणून रडतो. हे सगळं त्या ॲडिक्शनमध्ये चालू असतं. तो मीमध्ये त्याचा पर्पज अडकलेला असतो. तर माझा हा एक मित्र, तर तो रिकवर झाला, मुक्तांगणमध्ये आला. मग त्याच्या असं लक्षात आलं की आपलं जे माध्यम आहे ना, शरीर, तेच ठीक नाही आहे. माध्यमाला ठीक करूया, मनाला आणि शरीराला ठीक करूया. म्हणून तो ट्रायथलॉन रनर झाला. मग आता त्याने आयर्नमॅनचे 3 हे केले, विक्रम केले. त्याच्याबरोबर त्याच्या मनासाठी तो मुक्तांगण, अल्कोहोलिक अनॉनिमस ह्या सगळ्याच्याकडे जायला लागला. मुक्तांगणने आणि एने त्याला आम्हीपर्यंत आणला. आणि होता होता तो आज व्यसनाधीनते मध्ये अडकलेल्या आपणपर्यंत स्वतःला न्यायला लागला. बघा, आता तो आणि मी आता एक 2-3 महिन्यापूर्वी एकत्र होतो आणि आम्ही ज्या शहरात होतो तर तो मला असं म्हणाला की तिथे आमचं एला आम्हाला महानगरपालिकेने त्या जागा दिली आहे, तुम्ही येता का, तिथे आमचे मेंबर बसलेले असतात. म्हटलं चल जाऊया. आम्ही गेलो तिकडे. तर त्या ज्या 2 खोल्या होत्या आणि अंगण होतं त्या शहरातलं, तर बरोबर एक मद्यपी तिथे पडला होता टाईट होऊन. म्हणजे त्या अल्कोहोलिक अनॉनिमसच्या ऑफिसच्या दारात. तर मी म्हटलं म्हणजे योग्य जागी पडलाय हा, म्हणजे कुठेही पडू शकला असता, पण योग्य जागी पडलाय. तर मग ते सगळे म्हणाले चला आता याच्यावरती पाणी मारूया आणि वगैरे त्याला मदत करायला त्यांनी सुरुवात केली. हा जो माझा मित्र आणि रुग्ण आहे ना, तो काय म्हणाला बघा. तो म्हणाला, डॉक्टर 16 वर्षापूर्वीचा मी आणि हा याच्यामध्ये फक्त एका घोटाचं अंतर आहे. बापरे. हे जे रिअलायझेशन आहे ना, आणि हे रिअलायझेशन होणं की अरे धिस इज व्हॉट आय ॲम. मग तुम्ही स्वतःच्या शरीराला आरोग्याचं माध्यम मानायला लागता. स्वतःच्या भावनांना, स्वतःच्या बुद्धीला
एका विधायक बदलाचं माध्यम मानायला लागता हम्म. आणि तरीही तुमचे या जगातल्या वास्तवाशी असलेले पाय ते बंध तुमचे तुटत नाहीत. हो. म्हणजे त्याचं ते वाक्य मला पर्पज ऑफ लाईफ मधलं खूप काही शिकवून गेलं. हम्म. हम्म. हा बॅलन्स आहे बघ त्याचा, हो. मी आम्ही आपणचा. हो. हो. म्हणजे आपण ना उदाहरणं घेतोय ती लोकोत्तर माणसांची नाही घेत आहोत. हो. हो. आपण तुमची आमची उदाहरणं घेतोय आणि ज्यांना बदनाम केलंय अशा व्यसनाधीन लोकांची उदाहरणं घेतोय. पण जेव्हा ते आपल्याला कळतं तेव्हा मग आपल्याला पर्पज समजतो. माझा एक दुसरा मुलगा आहे या व्यसनाधीन, ते म्हटलं तो आमच्या मुक्तांगणमध्ये काम करतो. त्याच्या रिकव्हरीच्या काळामध्ये ना त्याने मुक्ता पुणतांबेकर आमची जी डायरेक्टर आहे तिला सांगितलं की मुक्ता मॅडम मला ना सगळ्या मुक्तांगणचे स्वच्छतागृह साफ करायचं काम द्या, सगळे संडास घासणं सगळं. का? तर तो असं म्हणतो की मी प्रत्येक जो संडास घासतोय ना तिथं मी स्वतःला सांगायचो हे तुझं मन आहे. कमालीचा मेटाफर आहे बघा, की हे तुझं मन आहे, तू फक्त हा कमोड घासत नाहीयेस, तू मनाला साफ करतोयस. आणि तो म्हणायचा मग माझ्याकडून ते काम व्हायचं आणि मग माझं काम जेव्हा संपायचं तेव्हा मला बरं वाटायचं, ड्युटी केली, मला बरं वाटायचं, मन साफ झालं, मला बरं वाटायचं, स्वच्छतागृह साफ झालं. म्हणजे बघा हे शिकणं आहे, हा पर्पज सापडणं आहे. मग आता जेव्हा तो ह्या पर्पज सापडल्यावरती आला की नाही त्याच्या आयुष्यातले गोल त्याला मिळत गेले. हा आमचा मित्रही ॲथलीट झाला, या आमच्या मित्राचंही लग्न झालं, आज तो संसारी जीवनही जगतोय, तो आज कार्यकर्ता म्हणून काम करून वी आणि ऑलला पण जातोय. म्हणून तुम्ही पर्पज मिळत गेला माणसाला की गोल्स सापडत जातात, मग गोल्सच्या मागे नाही धावावं लागेल. पण पर्पज नसेल तर मग आपण त्या गोल्स घेतो आणि ते फुलफिल झाले कीच वाव, कीच पुढचा वाव, कीच पुढचा वाव. आणि मग आपण त्याला हट्ट म्हणतो. आपण तो राक्षसी महत्वाकांक्षी त्याच्यात की गोलच्या बाबतीत लोक असे, आणि आजकाल ते गोलचे व्हिडिओज पण आहेत असे, मी करणार हे, मी करणार, आणि ते असं गोल राक्षसी महत्वाकांक्षेने पछाडलेली लोक असतात. आणि मग त्याच्यात हे सगळं गोंधळत नाही का? होतं ना. काय होतं रे की ह्या सगळ्याच्या मध्ये काय होतं बघा, राक्षसी असा शब्द तो वापरला तर राक्षसी महत्वाकांक्षा म्हणजे काय की प्रोसेस आणि आउटकम या दोन गोष्टी आहेत ना. तर ध्यास आणि हट्ट ह्याच्यातला फरक काय? तर ध्यास जो असतो ना त्याच्यामध्ये प्रोसेस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट दॅन आउटकम. आणि हट्टामध्ये ना आउटकम इज द इम्पॉर्टंट थिंग. तर हे जे पछाडलेले असं तू शब्द वापरलास ना ते लोक कसे असतात, ते मला करायचंच आहे, मग त्याच्यामधला ना आनंद कमी झाला तरी चालेल. मग ना तो हट्ट झाला. बरोबर. म्हणजे काही जणांना फिटनेसचा छंद असतो आणि काही जणांना फिटनेसचा हट्ट असतो. म्हणजे फिटनेसचा हट्टवाले असतात ना ते आज एवढे किलोमीटर व्हायलाच पाहिजेत, मग ते एन्जॉयच नाही करत काहीच. आणि मी खूप सिरियसली बोलतोय की खूप वेळेला असा हट्टवाल्या मंडळींना मेडिकल इमर्जन्सी देतात. तो मॅरेथॉन रनर होता, तो फिट होता, तो असं होता आणि त्याला काहीतरी झालं, बरं वाईट झालं. तर अशा वेळेला मला वाटतं की हे सगळे जण किती बरं तो प्रोसेस एन्जॉय करत असतील. त्यातले काही करतही असतील, मला काही दावा नाही करायचा. माझं म्हणणं एवढंच आहे की प्रोसेस एन्जॉयमेंट ही खूप महत्त्वाची आहे. आणि ॲक्च्युअली तुम्ही जितका प्रोसेस एन्जॉय कराल तर तो प्रोसेस एन्जॉय करणं म्हणजे काय, तर ना एव्हरी ॲडिशन ऑफ क्वालिटी इन द प्रोसेस शुड इन्क्रीज युअर एन्जॉयमेंट. हो की नाही? असं जर होत गेलं छान तर तुम्ही आपोआपच तुम्हाला जो हवा आहे तो आउटकम त्याच्या जवळ जातच असता ना. तुम्ही तो एन्जॉय करता की नाही
या गोष्टीकडे बऱ्याच लोकांचं लक्ष नाही राहत. बरोबर. आणि मग ती काय होते, मग ते मी तूची शर्यत होते किंवा आम्ही तुम्हीची शर्यत होते. आणि ती एकदा शर्यत चालू झाली की मग काय होतं, संकुचित आणि भौतिक या 2 तऱ्हेच्या गोल्सना मी पर्पज मानायला लागतो. आणि तो मी एकदा पर्पज मानायला लागलो की मग माझा पर्पज हा माझ्या घरातल्या टी व्हीच्या चौकटीची लांबी रुंदी किती आणि ती मी किती वाढवणार ह्याच्यातच राहतो. हा तो गोल आहे. म्हणजे तुम्हाला छानपैकी मॅच दिसेल एवढं घ्या तुम्ही आणि थांबा ना. म्हणजे भिंत कुठली आणि टी व्ही स्क्रीन कुठला असं असं कळू द्या आम्हाला तितपत. सो दॅट इज ओके. म्हणजे काय लक्ष हा हट्ट असतो बघ. की आता मला चांगलं टी व्ही बघता येतोय ना, आता एवढं थांबा. पण मला सॉरी म्हणजे मी थोडं कट करतोय. हो काय बोल. पण याचा अर्थ मग महत्वाकांक्षा असूच नाहीये का? सुंदर. कारण हाच प्रश्न पडतो ना की कारण मी आयुष्य जगताना माझ्या समोर काहीतरी एक टप्पे घातलेले आहेत. म्हणजे आता फिटनेसचं उदाहरण घेऊयात की काय 10,000 पावलं चालायचे असा दिवसभराचा माझा हट्ट आहे, कारण मला ते अचीव्ह करायचं आहे. बरोबर. ते मी बेअर मिनिमम म्हणून ठरवून ठेवलंय माझ्यासाठी. करेक्ट. जर त्याचाही मी हट्ट घेतला नाही आणि तीही महत्वाकांक्षा ठेवली नाही तर कसं जमू शकेल? बघा, मी ध्यास घ्यावा असं कुठे म्हटलंय? मी हट्ट सोडावा एवढंच म्हटलंय. तर ध्यास घ्यावा की माणसानं विकासाचा ध्यास घ्यावा. विकास म्हणजे पुन्हा मी आम्ही आपण. आणि मग त्याचा एक भाग म्हणून त्याने डेफिनेटली फिटनेसचा गोल घ्यावा. आणि मग तो फिटनेसचा गोल आहे ना, तो गोल त्याने डेफिनेटली एन्जॉय करावा. हे झालं फिटनेसच्या बाबतीत. आता ना माझी महत्वाकांक्षा म्हणजे गोल हा, समजा जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस होण्याची आहे. बरोबर. आपण म्हणजे वचनम किम दरिद्रता, जगातला सगळ्यात मोठा धनवान माणूस व्हायचा आहे मला. ती कुठली यादी असते त्याच्यात पहिलं यायचं. असू दे, काही हरकत नाही. गोल म्हणून छान आहे. त्याने भरपूर पैसे कमावलेत मी. आता मी काय बघेन की आता माझा इंटरडिपेंडन्स, इंटरकनेक्टेडनेस हा लक्षात घेऊन मी त्या सगळ्या संपत्तीचा व्यय होतोय की नाही ते पाहिजे. बरोबर. हो ना. म्हणजे माझं काय झालं, पर्पज काय आहे ह्याच्यावरती मी ठरवणार ना संपत्ती मिळाल्याची काय करायचं ते. सो अगेन माय पॉइंट इज की पर्पज सगळ्यांचा एक आहे, कारण तो ह्या लाईफ बरोबर आला आहे. गोल्स आपल्या सगळ्यांचे वेगवेगळे असतील. म्हणजेच आपल्याला हे जर मी डोक्यात घेतलं, का नाही महत्वाकांक्षा मी ठेवायची. मी समजा असं म्हटलं की माझ्या कंपनीमध्ये किंवा माझ्या कंपनीच्या माध्यमातून, समजा मी उद्योजक आहे, माझ्या कंपनीच्या माध्यमातून 5,000 लोकांची घरं चालत आहेत. बरोबर. वाय नॉट. नक्की महत्वाकांक्षा ती असावी. माझा प्रॉडक्ट आहे, त्याची क्वालिटी इतकी आहे की तो घराघरात पोचलाय, का नाही ती महत्वाकांक्षा असावी. पण मग ती महत्वाकांक्षा करताना माझ्या मनामध्ये मी, वी आणि आपण हा विचार ॲज माय ऑर्गनायझेशन सुद्धा आला पाहिजे. मी तुला उदाहरण सांगतो. एक औषध बनवणाऱ्या कंपनीसोबत मी काम करतो प्रशिक्षणाचं. तर आमचा जो एक प्लांट आहे ज्याच्यामध्ये इंजेक्टेबल बनतात आणि जी इंजेक्टेबल लाईफ सेव्हिंग इंजेक्टेबल आहेत, तर त्याला स्टराईल प्लांट म्हणतात. त्यामुळे तिथं काम करणारी जी मंडळी असतात ना, त्यांना खूप असं म्हणजे वातावरण ते सगळं ना त्यांचे सगळं ते किट असतं, त्यांना बोलता येत नाही, त्यांना असं खुणेंमध्ये बोलायला लागतं, खूप त्रास असतो बरं का. म्हणजे तो मी त्रासात आहे. बरोबर. तो मी त्रासात आहे. ठीक आहे, त्याला पैसे मिळत आहेत, तो स्किल्ड आहे तेवढा वगैरे वगैरे त्याचं आहे. मग तो मी म्हणतो की हा मी त्रास सहन करतोय, कारण एक म्हणजे त्याचा माझा भौतिक भाग, माझ्या करिअरचा भाग हा त्याच्यामध्ये येतोय. मी उद्या याच्यातून सुपरवायझर, मॅनेजर सगळं होईल, मीचा भाग. आम्ही म्हणजे काय, त्याची ऑर्गनायझेशन, की मी इथे उत्कृष्टपणे काम केलं तर त्याचा फायदा माझ्या ऑर्गनायझेशनला होणार आहे. मग आता ह्याच्यातला आपण कोण? ह्याच्यातला आपण
त्या अँटीबायोटिकची बाटली जगातल्या ज्या पेशंटपर्यंत जाईल तो. म्हणजे मी काम करत असताना मला आम्हीचा विचार आणि आपणचा विचार ठेवायला पाहिजे मनात. तो पर्पज माझ्या मनात असेल तर माझी ही बॅच उत्तम व्हायला पाहिजे, हा गोल जास्त चांगला फुलफिल होईल. राईट राईट. लक्षात आलं, गोल आणि पर्पज. सर आता मी मगाशी म्हणालो राक्षसी महत्वाकांक्षा आणि त्याच्यानंतर आपण महत्वाकांक्षा असणं किती असली पाहिजे किंवा त्याच्याबद्दल बोलू. पण त्याच वेळेला ना एक मी आजूबाजूला बऱ्याचदा मीही त्या फेजमधनं गेलोय. ते म्हणजे एक फिलॉसॉफिकल झोन येतो की जो जे वांचिल तो ते राहावं, चित्ती असू द्या नवं समाधान असं वगैरे म्हणून आपण आहे तसंच समाधान राहिलं पाहिजे असं म्हणून आपण त्याच्यापासून सगळ्यातनंच एक स्वतःला विड्रॉ करतो. हां, आता बघा हे छान आहे. आपण निष्क्रियतेचा प्रचार आणि प्रसार करत नाही आहोत. हां, आपण कुठल्या तऱ्हेची कृती करावी ते बोलतोय. खूप फरक आहे. ह्या दोघांच्यामध्ये खूप फरक आहे. त्यामुळे आपण काय विचार करतोय की काय तऱ्हेची कृती करावी. आपण नियोजनात्मक कृती करावी याच्या विरोधात अजिबात बोलत नाही. हा. निष्क्रियतेबद्दल अजिबात नाही बोलत. मग आपण काय बोलतो बघा, आपल्याला हे कळलं पाहिजे की माझी कृती ही कशासाठी आहे हे मला कळलं पाहिजे. पर्पज. मग अशी त्या आमच्या फार्मास्युटिकल मधल्या मुलाचं उदाहरण दिलं. पुन्हा हे उदाहरण लोकोत्तर नाहीये. तो फार्मसी केलेला एक वर्कर कॅटेगरीचा माणूस आहे, पण त्यालाही तो विचार करायला पाहिजे. म्हणजे आपण अशा तऱ्हेची कृती अपेक्षित करत आहोत की ज्या कृती मागे जर पर्पज असेल तर ती कृती क्वालिटेटिव्हली जास्त छान होते. अशा कृतीचा आपण विचार करत आहोत. आणि असं करता करता ती कृती जेवढी मी इंटरनलाइज करेन, ती कृती म्हणजे ते माझ्यातलं स्किल असेल, माझ्यातलं पोटेन्शियल असेल, माझ्यातलं मी गायक असेन, मी कलाकार असेन, मी शास्त्रज्ञ असेन, हे मी किती इंटरनलाइज करेन तेवढं मी एकतर त्यामध्ये रंगून जाईन किंवा तल्लीन होईन. याच्यामधून काय काय झालं, मला जे येतंय त्याचं एक्सप्रेशन झालं. बरोबर. त्या एक्सप्रेशनचा ज्या सगळ्यांना उपयोग व्हायचा आहे तो झाला. बरोबर. मला त्याच्यात समाधान मिळालं. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये माझ्यातला संकुचित मी तेवढ्यापुरता का होईना पण थोडासा विरघळून गेला. हां, आणि त्याला सुद्धा तो आपणचा अगदी अनंताचा अनुभव वगैरे मी नाही म्हणत, आपणचा अनुभव त्याला आला. सगळ्या बाजूने विन विन झालं. ह्याच्यामध्ये ना हे विरक्त वृत्तीने हे सोडा, तर विरक्त वृत्तीचा तर चुकीचा अर्थ आहे. आसक्ती विरहित जगा याचा अर्थ मालकी हक्क नको. आणि त्या प्रोसेसमधून तुम्हाला मिळालेलं जे समाधान आहे ते तुमचं. नंतर लोक काय म्हणतील हे बंधनकारक ठेवू नका. म्हणून आपण काय करतो, आपण ना हे सोडा ते सोडा ते सोडा. हां, काय सोडलं पाहिजे तर मला समजा आता एखादी कृती जी आहे ना ती आता माझ्या पर्पजमध्ये बसत नाही आहे, मग ती मला सोडली पाहिजे. राईट. म्हणजे अगदी सोपं उदाहरण देऊ की समजा ना समजा व्यक्ती म्हणून माझं उदाहरण घेऊ की मी एक क्लिनिकल डॉक्टर आहे आणि म्हणून मी 1 to 1 पेशंट बघतो. आणि मी समाजाच्या पातळीवरती वेगवेगळ्या गटांबरोबर बोलतो, मानसिक आरोग्याच्या प्रसाराचं प्रबोधनाचं काम करतो. बरोबर. मग मला हा विचार करायला पाहिजे की मी माझ्या आयुष्याच्या ज्या स्टेजवर आहे त्याच्यामध्ये ह्या दोघांचं प्रपोर्शन काय ठेवायचं. करेक्ट. म्हणजे याच्यातलं ज्याचं प्रपोर्शन मला कमी करायचं आहे त्याचा मला एका अर्थानं त्याग करायचा आहे. बरोबर. पण तो त्याग मी का करतोय, कारण माझं जे आत्ताचं मी आम्ही आपणचं समीकरण आहे त्याच्यामध्ये मला जास्त चांगलं आणि बॅलन्स्ड समीकरण समजा हे वाटतंय. म्हणजे मी असं म्हणेन
की मला ना आता माझं वैयक्तिक काम थोडं कमी करायचं आहे हम्म. आणि ह्या कामावरती जास्त लक्ष द्यायचं आहे असं मी म्हणेन. हां, मी उलटंही म्हणू शकतो बरं का, की आता मला ना समाजाला प्रबोधन करण्यासाठी नाही, मला ना आता व्यक्तीमध्येच ती समष्टी शोधायची आहे. काही मी म्हणेन, पण ते पर्पजफुल असलं पाहिजे. म्हणजे माझा चॉईस हा त्या त्या पर्पजवरती आधारित असला पाहिजे. त्याच्यासाठी मला काहीतरी सोडावं लागणार आहे. बरोबर. ते सोडणं मला मान्य आहे. हं? हम्म. हां, कारण ते सोडणं जे आहे त्याच्यामध्ये माझ्या नवीन बॅलन्ससाठी त्या मी सोडल्या आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल की मी समजा प्रायव्हेट प्रॅक्टिस कमी केली, मी प्रायव्हेट प्रॅक्टिस बंद केली. हम्म. तर त्याचा अर्थ काय झाला, की मला ज्या तऱ्हेच्या प्रॅक्टिसमधनं पैसे जास्त मिळत होते, ती आता माझ्या आम्ही आपण मध्ये बसत नाही, म्हणून मी ती केली. भयंकर त्यागबीग काय नाही केला. हां, तर हे आता ह्या काळामध्ये नाही बसलं. जेवढ्या जबाबदाऱ्या होत्या त्या झाल्या, पूर्ण झाल्या. तो गोल पूर्ण झाला जबाबदाऱ्यांचा. मग आता पैसे हे प्रेफरन्शियली मी मागे ठेवणं म्हणजे पैशाच्या मोहाचा, लोभाचा पार्शल त्याग करणं नाही का? मग तो त्याग केल्यामुळे माझ्या पर्पजला नवा बॅलन्स नाही का मिळत? त्याच्यासाठी त्याग करावा. मग ते सोडावं. पण ते सोडणं हे पळपुटेपणाचं सोडणं नाहीये, हे लक्षात घ्यावं. ते विड्रॉल नाही. ते विड्रॉल नाहीये. आणि ते विड्रॉल दिसलं तरी त्या विड्रॉल मागे पण पर्पज माझा आहे, की हे आता मला का नाही करायचं ते ह्यासाठी. मग ह्याचा पर्याय काय आहे? मग ह्या पर्पजमुळे मी जास्त माझ्या म्हणजे ह्या गोलमुळे मी माझ्या पर्पजच्या जास्त जवळ जाणार आहे. मग का नाही जायचं? हा पुनर्विचार सतत करत राहणं स्वतःच्या आयुष्याचा प्रत्येक टप्प्यावरती ना, हे आपल्या सगळ्यांच्या हातून घडतंच असं नाही. म्हणजे आपण तिथे अडकलेले राहतो. तर हा प्रत्येक टप्प्यावरचा पुनर्विचार आहे. आणि तो आपण करण्यामध्ये ना, आपण ना आता सगळं झालं, म्हणजे आता काही नाही बरं का. म्हणजे माझ्या कुटुंबातल्या एक आहेत, तर त्यांनी असं ठरवलं की साड्या घेणार नाही मी आता, अजिबात घेणार नाही, साडी विकत घेणार नाही आता. भयंकर भीष्म प्रतिज्ञा केली की साडी विकत घेणार नाही. पण त्याच वेळेला त्यांना वर्षाला मिळणाऱ्या साड्या जर 10 असल्या तर त्यांना विकत घेण्याची गरज कुठे आहे? मग काय सोडलं? असं जर समजा त्या म्हणाल्या ना, की ना आत्ता मला बाहेर जायच्या 4, अमुकच्या 4 अशा ना 10 साड्यांचीच, तरी मी 10 म्हणतोय की 10 साड्यांचीच आता मला गरज आहे. बाकीच्या अख्ख्या सगळ्या साडी संग्रहालयाचं काय करायचं ते मी बघेन. म्हणा ना की आता माझा पर्पज हा साठवा रे साठवा असा नाही आहे. तो होता एकेकाळी, माझी भयंकर हौस होती की सर्व तऱ्हेच्या साड्या माझ्याकडे आहेत, मी त्या तेव्हा नेसत पण होते, इत्यादी इत्यादी. अरे आता ते तुझ्या पर्पजशी आहे का जोडलेलं? देऊन टाका. मग देऊन टाका. आता हा जो त्याग आहे ना, हा त्याग पण नाही, हा त्याग पण नाहीये खरं. हो नक्कीच नाही, नाही. पण आता आपण म्हणू ज्यांनी संग्रह केलाय त्यांच्यासाठी आहे. संग्रह केला त्यांच्यासाठी. हो, म्हणजे अगदी हृदय जड होतं अशी गोष्ट देणं म्हणून. म्हणजे त्याच्यामध्ये मुद्दा काय माहितीये, की त्या गोष्टीचं आणि माझं नातं हे ना या टप्प्यावरती इथे सुफळ संपूर्ण झालं हे आपल्या लक्षात येत नाही. मानवी नात्यांपासून ते वस्तूच्या नात्यापर्यंत ते नातं वेगवेगळ्या टप्प्यावरती एक येऊन विसावतं. तर त्या विसावलेल्या नात्याचा आदर करूया. आणि तिथे माझं स्वामित्व नको त्या गोलचं. ते आता ती व्यक्ती बरे वाईट तिकडे आहे, मी इकडे आहे. सद्भावना आहे, मदत करायची इच्छा आहे मागितली तर. इथं आपण थांबूया ना.
पण माणसं काय करतात की अगदी माझ्या जवळचा जो आहे ना त्याला माझाच भाग म्हणून बघायला लागतात. बापरे. हो, म्हणजे मग एक्सटेन्शन होतं ते माझं. आता बरं ह्याला पालकत्वामध्ये आपल्याकडे काय आहे गंमत? हं? की त्या मुलाला मुलं झाली तरी सुद्धा ते मुलंच. म्हटल्यावरती मी सोडतच नाही ना कंट्रोल. आता ते आहे ते एका अर्थानं मी स्वतःला मध्येच करतो की नाही. हो, absolutely. आणि सगळेजण काय म्हणतात, आता ना त्यांचा विषय आणि ते हां, अजिबात इंटरफिअर नाही करत हो आम्ही, असं म्हटलं की माझे कान टवकारतात. हा की इथे दाल में कुछ काला है. म्हणायची गरज काय तुम्हाला? म्हणताय म्हणजे म्हणताय का सांगायची गरज काय तुम्हाला? आम्ही नाही इंटरफिअर करत. नसाल करत तर दिसेल, करत असाल तर तेही दिसेल. हां, असं काही सांगायला लागली ना मंडळी की आपल्याला झोल आहे कुछ पर्पज का झोल आहे. त्याच्यामुळं काय झालेलं आहे, आपला पर्पज हा अजून मी मध्येच अडकलाय. तो पुढे जातच नाही आहे. बरं असा तो जात नाही आहे ह्याच्यात लोकांना अभिमान असतो. ती पुन्हा एक गडबड आहे. हां, आणि म्हणून ते दुसरं कोण करणार, ते दुसरं कोण करणारी अनदर प्रॉब्लेम. हां, म्हणजे एक साधं सोपं असतो की आपण किती म्हणजे इंडिस्पेन्सिबल आहोत असं समजावं माणसानं. माझ्याशिवाय पान हलत नाही. पान हलत नाही. हां, तर सगळी पानं वाऱ्याने हलतात यार. हां, तर पान हलत नाही म्हणजे माणसं ते मोबाईल रात्री चालू का ठेवतात? करा ना बंद. ते आजच्या दिवसाचं त्या दिवसाचं तुमचं आणि त्या मोबाईलचं नातं सुफळ संपूर्ण झालं. त्याला जरा विश्रांती द्या, तुम्ही थोडी विश्रांती घ्या. काय होणार आहे रात्री? काय होणार आहे? त्यामुळं नाही असं कसं इमर्जन्सी. हां, तर इमर्जन्सी ही इमर्जन्सी असेल. तुमचा फोन बंद आहे पण तुमचं घर, त्याची कॉल बेल आहे, तुमच्या आजूबाजूच्या लोकांचे काहीतरी घडेल ना. पण त्या कधीतरी घडणाऱ्या इमर्जन्सीसाठी मग मी तो फोन ऑफ नाही करत. मग फोन ऑफ नाही करत म्हटल्यावरती बघूया जरा. मग मी उचलतो, तो बघतो. मला 2 वाजता जाग आली की बघतो, 4 वाजता जाग आली की बघतो. अरे हे जे काही गुंतणं आहे ना, गोल्समध्ये आपण खूप गुंतायला लागलो की आपण पर्पजपासून दूर जातो. मग तो गोल आपला अशा या तात्कालिक लाभाचं का असेना. म्हणजे मगाशी आपण म्हणालो ना प्रेयस अट्रॅक्टिव्ह, तर त्या अट्रॅक्टिव्हमध्ये आपण खूप गुंततो. दुसरी गंमत आपली काय असते की काही शॉर्ट टर्म गोल्स असतात, काही लॉंग टर्म गोल्स असतात. काही माणसं शॉर्ट टर्म गोल्समध्येच गुंततात. मग ते म्हणतात की अरे जिंदगी कल है की नाही किसको मालूम, आज जिलो, असे काही असतात. यू लिव्ह ओनली वन्स वगैरे. ते फक्त शॉर्ट टर्म गोल्स. काही असतात ते फक्त लॉंग टर्म गोल्स, म्हणजे त्यांना गावी घर बांधायचं असतं. तर आता ते गावी घर बांधायचं असतं त्याच्यासाठी ते म्हणजे असं आईस्क्रीम खात नाहीत कधी, किंवा बायकोला गजरा नाही घेऊन जात वगैरे, असलं काहीच नाही करत. बरोबर. कधी चितळेची बाकरवडी नाही आणत, काहीच नाही करत. आम्हाला लोक दिसतात समोर म्हणून एकदम हसायला आलं. आणि मग ते पैसा साठवून ते गावी घर करतात, त्याला श्रमसाफल्य असं नाव देतात. आणि त्या श्रमसाफल्यात गेल्यावरती दात पडायला लागलेले आहेत, कंबर दुखायला लागलेली आहे, गुडघ्यांची वाटी सरकायला लागलेली आहे. अरे सो द पॉइंट इज की while choosing goals, at least have a look at health in totality. होलिस्टिकली वगैरे. हां, की बाबा ॲटलिस्ट की ह्याच्यात बाबा शारीरिक आरोग्य, भावनिक आरोग्य, इंटरपर्सनल आरोग्य, सगळे आरोग्य, सामाजिक आरोग्य हे आहे ना, ते करताना बघा ना. तो पण एक बॅलन्स आहे. तर काय होतं बघ, जर मला आपणचा पर्पज सापडला ना, तर हे माझ्याकडून आपोआप होतं. मला आपोआपच लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्मचा बॅलन्स मी कसा ठेवायचा ते कळतं. छोट्या
हां छोट्या छोट्या लॉंग टर्म छोट्या छोट्या शॉर्ट टर्म गोल्सनी तुमचं लॉंग टर्म गोल होणार आहे. होणार आहे, बरोबर. हां, आणि म्हणून मला गोल्समध्ये मगाचा आपला मुद्दा, की त्या गोलचा प्रोसेस एन्जॉय करणं इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे आपण जर विसरलो तर मग गडबड होते ना. आपण मगाशी विसाव्याचा तो मुद्दा बोललो ना, तर हा, मला हा. त्यातनं एक खूप असं वाटतं, म्हणजे कुठलंही आता काहीही काम करत असताना आता हे तर एक लक्षात आलं की साधारण पर्पज हवा आहे. तर पर्पज काय आहे, तर ज्यात मी सोडून ज्यावेळेस आम्ही आणि आपणचा विचार ज्यावेळेस कुठल्याही कार्यात कुठल्याही कामात आपण करायला लागतो, काय मग तो विद्यार्थी शिकताना असेल की ज्यावेळेस मी मेडिकलला ऍडमिशन घेतलेलं आहे आणि मी का मेडिकल करतो आहे, तर फक्त मला माझ्यासाठी पैसे कमवायचे नाहीयेत किंवा घरच्यांसाठी कमवायचे नाहीये, तर जाऊन काय रुग्णांची सेवा करायची वगैरे, हा पर्पज असू शकेल. असू शकते. हा, तर जो काही पर्पज सापडल्यानंतर ना, अर्थात ज्यावेळेस आपण आपणचा विचार करतो त्यावेळेस मला आणि आम्हीला आपण थोडं साईडलाईन करतोय, थोडं नाही साईडलाईन केलेलंच आहे. केलेले. तर त्याला त्याच्याकडे काय पद्धतीने बघायचं, म्हणजे त्याला सॅक्रिफाईस म्हणून बघायचं, म्हणजे त्याग म्हणून बघायचं, का त्याला अपरिहार्यता म्हणून बघायचं, की नाही मला हे सोडावंच लागलं, मग काय भावनेनं पण त्याच्याकडे बघायचं. कारण तो विसावावाला फॅक्टर मला इतकं महत्वाचा वाटतो, की ते नातं किंवा ती गोष्ट तुमच्यासाठी तिथे संपली आहे किंवा ती विसाव्याला आली आहे, तर काय अर्थाने ज्या गोष्टी सोडल्यात त्यांच्याकडे बघायचं. हां, आता बघा की आपण काय म्हणतोय, की मी आणि आम्हीचा विचार करता करता आपणला जायचं, हे आपण समजून घेण्यासाठी म्हणतोय. बघा, प्रत्यक्ष अनुभवामध्ये ना मी, आम्ही आणि आपण असे 3 अनुभव नाही आहेत. हे प्लीज लक्षात घ्या. ते पदर आहेत एकाच अनुभवाचे. म्हणजे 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 बघा की आता जसं तो मगासचा जो श्रमिक आहे, तो ते औषध तयार करतोय क्वालिटीचं, ते करताना त्याच्या कृतीमध्ये त्याच्या मनात मी, आम्ही आणि आपण या तिन्ही पातळ्या एकाच वेळी आहेत. म्हणजे त्या पातळ्या वेगळ्या नाही आहेत. आत्ताच्या तुझ्या प्रश्नात काय आहे, की आम्ही आपणकडे जास्त गेलो तर मी आणि आम्हीचं काय. तर हा जो इम्बॅलन्स बॅलन्स आहे ना, तो आतलाच आणि त्याच वेळी घडणार आहे, तो वेगवेगळा नाहीये. बरोबर. हे एक लक्षात घेतलं हो, हो, आपण हो. ना, तर काय होईल, इम्बॅलन्स आणि बॅलन्स हा दोन्ही आपल्यामध्ये होत राहणार. हा ऍक्सेप्टन्स आपल्यात हवा ना. मला आता पर्पज सापडलेला आहे आणि मी कडून आम्हीकडे आणि आम्हीकडून आपणकडे माझी वाटचाल निरंतर चालू झाली आहे, असं काय होणार नाहीये. हा, मध्ये मध्ये मला मी खेचणार, बरोबर आहे, मध्ये मध्ये आम्ही अडकून ठेवणार. अर्थात. हा. म्हणजे ना आपण कसं बघतो, आपण सगळं निर्दोष आणि निर्धोक बघतो. तर तसं नसतं. हां, त्यामुळे आपल्याला सुद्धा, म्हणजे जसं दोष जाळीत जाळीत असं ज्ञानेश्वरांनी म्हटलंय, तर दोष जाळीत जाळीत पुढे जावं लागतं. तो जो असतो तो एक प्रवास असतो, जो बुद्धीने करायचा असतो. आणि दुसरा जो असतो ना, तो अवगुणांचा, सांडीशी अवगुण तू भ्रमरा. म्हणजे ते आपोआप गळून पडणाऱ्या काही गोष्टी असतात. तर काही गोष्टी ह्या जाळाव्या लागतात, जिथे तुम्हाला बुद्धीचा वापर करावा लागतो, आणि काही गोष्टी तुमचा पर्पज क्लिअर झाल्यावरती गळून पडतात. म्हणून काय जाळायचं आणि काय गळून पडणार. त्यामुळे काही गोष्टी जाळण्यासाठी माणसाला बुद्धी, कॉग्निशन, इंटेलिजन्स वापरायलाच लागतो. त्याच्याशिवाय त्या गोष्टी जात नाहीत. म्हणून हा बॅलन्समध्ये इम्बॅलन्स हा आपण धरलाच आहे. हा, म्हणजे आपण काही आयडियल बॅलन्स नाही म्हणतो. हा, आणि आपण अगदी म्हणतो पोचलेल्या माणसातही एकदम अचानक तो मी वरती येऊ शकेल. हो, म्हणून तर तो माणूस आहे कारण. युधिष्ठिर, तो त्याचा रथ 4 अंगुळ वर होता, तो अश्वत्थामाच्या प्रकरणानंतर खाली आला. ही त्या यमधर्माची कथा आहे. आपण अगदीच सामान्य आहोत. म्हणून आपल्याला ना असं नाही म्हणायचं की हो वाव, असं नाही. आपण आपल्याला हे पण म्हणायचं की अरे हा मी आहे ना, तो मध्ये मध्ये येणार ना वरती. पहिल्यापेक्षा त्या मीची वरती येण्याची इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी, ड्युरेशन कमी झाली आहे का? दिस इज इझियर टू ऍक्सेप्ट. इझियर टू ऍक्सेप्ट.
आता मी काय म्हणालो, इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी, ड्युरेशन. हो. हां, इंटेन्सिटी म्हणजे काय, तीव्रता. हं. म्हणजे काय, जोर जोर कितना जोर. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, पुनरावृत्ती, बार बार कितने बार. ड्युरेशन म्हणजे काय, कालावधी, पल पल कितने पल. हे जर मी डोक्यात ठेवलं ना, जोर जोर कितना जोर, बार बार कितनी बार, पल पल कितने पल, मी एवढ्या प्रमाणात कमी झालं बस आहे. वा, हा एक फॉर्म्युलाच आहे. ॲब्सोल्युटली फॉर्म्युला. सर आत्ता पर्पजमध्ये बोलताना मला कुठेतरी असं हेही समजून घ्यायचं आहे की पर्पज हा ग्रेटर पर्पज असणं गरजेचं आहे का? कारण आता फॉर एक्झाम्पल आता आम्ही पॉडकास्टर्स आहोत आणि आम्ही आमचं काम एखाद्या एक्सपर्टसोबत गप्पा मारणं असेल, त्याच्याकडनं जास्तीत जास्त माहिती सोप्या पद्धतीने काढून घेणं असेल, हे मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतोय. टेल मी इफ आय एम रॉंग, की मी हे इतक्या प्रेमाने आणि इतक्या तन्मयतेने केलं पाहिजे की हे जर मी केलं तर तो व्हिडिओ छान होणार आहे, तो एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत, त्याचे व्ह्यूज हे गोल असू शकेल मी असू शकतं. पण पर्पज हा असणार आहे Very की good. जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याचा इम्पॅक्ट होईल. पण त्या पर्पजपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त व्ह्यूज येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी माझं काम मी निष्ठेने करणं गरजेचं आहे. अगदी तू उत्तम बोललास. म्हणजे आता तू आणि तो इंजेक्शन तयार करणारा माणूस हे दोन्ही एकत्रच झाले बघ. की तुझा पॉडकास्टर म्हणून तुला काही एक गुण आहेत तुझ्यामध्ये, पोटेन्शियल्स आहेत, काही एक क्षमता आहेत तुमच्यामध्ये, त्या तुमच्यात आहेत, व्यक्ती म्हणून आहेत. हां, पण हा पॉडकास्ट तयार करतानाही तुमची एक टीम आहे. बरोबर. म्हणजे तिथे पण आम्ही आम्ही चालू आहोत. झालाच, इंटरडिपेंडंट. तुम्ही दोघे झालात तर टीम झालीच ना. हो. त्यामुळे तिथे एक इंटरडिपेंडन्स ऑलरेडी आलाच. हम्म. तुमच्या टीम मधला इंटरकनेक्टेडनेसही महत्वाचा आहे. हो, कारण त्याच्यामुळे तुमचा प्रॉडक्ट चांगला होणार. बरोबर. मग तुमचा गोल हा तुमच्या चॅनलची प्रगती असणं, त्याला व्ह्यूज भरपूर मिळू दे, तुम्हाला रेव्हेन्यू भरपूर मिळू दे, होऊ दे ना, छान. पण मग तुमचा पर्पज व्यक्ती आणि टीमचा हा लोकांपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातली उपयुक्त माहिती आणि दृष्टिकोन सोप्या भाषेमध्ये पोहोचवणं, हा जो आहे तो तुमचा आपण आहे. सो दॅट इज पर्पज. आता तो तुमच्या जर लक्षात राहिला प्रत्येक एपिसोड प्लॅन करताना, तर तुम्ही आम्हीलाही न्याय द्याल आणि तुमच्या वैयक्तिक मीलाही तुम्ही न्याय द्याल. इज एव्हरी स्टेप ॲडिंग टू दॅट अल्टिमेट पर्पज. आणि म्हणजेच ना, विशाल असं काय असलंच पाहिजे असं नाही. विशालता ही चिकटवलेली नसावी. की आता ना जरा माझी कुंडी छान दिसते, वरतून आकाश चिकटवा बघूया. तर त्या कुंडीमधलं झाड आकाशाकडेच जाणार. त्या कुंडीचं आणि आकाशाचं भेटणं हे ऑर्गॅनिक आहे. ती कुंडी जेवढी वाढत जाणार तेवढी ती आकाशामध्ये जाणार ना. त्यामुळे तो आकाश कुंडीवरती चिकटवायचं नाहीये. हे आपण जर लक्षात घेतलं पर्पजमध्ये, की तो उमलणार, तो जाणार, तो हळूहळू हळूहळू वरती जाणार. म्हणजे हे जेव्हा होईल तेव्हा तुम्ही जे काही ज्ञान देताय, माहिती देताय, ते एका बाजूने आत्मज्ञान सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा स्वतःला शोधताय. हा पॉडकास्टर म्हणून तुमचा, डॉक्टर म्हणून माझा, हे सगळ्यांचे आपले एका बाजूने व्यक्तिगत शोध आहेतच. फक्त त्या शोधांना ही कोंदणं आहेत. हे आपण जर लक्षात घेतलं तर आपलं जगणं हे अर्थपूर्ण होईल. पण त्याच्याबरोबर जगताना मजा आली पाहिजे ना यार. म्हणजे आता ह्या जीवनाचे नेमकी काय ब्रेक करावे वगैरे असं काही नाही करायचं आपल्याला. तर त्यामुळे आता ह्या जीवनाच्या मध्ये आपल्याला जे काही रिलेटिव्ह वर्ल्डमध्ये भौतिक जगात जे करायचं ते करायला लागणार आहे. ते काय आपण काय असे डायरेक्ट संन्यास बिन्यास घेऊन जाणार नाही. जे जाणार आहेत ते अगदी प्रातस्मरणीय आहेत, पूर्ण त्यांच्याबद्दल आदर आहे. पण तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये आपल्याला हे आपापल्या दिलेल्या रंगमंचावरती करायचं.
त्याच वेळी त्या रंगमंचाला आपण आयाम कसे देऊ, त्या रंगमंचाला स्थलकाल परिस्थितीनुसार अनुरूप कसे करत जाऊ. आणि त्या रंगमंच म्हणजेच तो एक अवकाश आहे, ती स्पेस आहे. म्हणून प्रत्येक व्यवसायामध्ये, प्रत्येक ठिकाणी, जीवनामध्ये, नात्यामध्ये प्रत्येक ठिकाणी स्पेस आहे. आज तू आणि मी आपण एका स्पेसमध्ये बोलतो आता. तर ही जी स्पेस आहे ना, ही स्पेस ही आपलीच आहे. त्या स्पेसमध्ये आपण आज सगळेजण वावरतो आहोत. ती स्पेस आपण आहे. ते आकाश आपण आहे. हा सेन्स फक्त जरी आपल्यात आला ना, की खोलीतली स्पेस आणि बाहेरची स्पेस ही मुळात स्पेस आहे. स्पेस आधी होती, भिंती नंतर आल्या. हे जर आपल्याला कळलं तर मग आपल्याला कळेल की अरे स्पेस महत्वाची. मग ती आतली असू दे, बाहेरची असू दे, भिंती आहेत. भिंती कमी करूया आणि स्वतःच्या मनाला सांगूया की अरे स्पेस आधीपासून होती हो, भिंती आम्ही उभ्या केल्या. मग निदान खिडक्यांची आणि दारांची संख्या तरी वाढवूया. एवढं तरी करता येणं आपल्याला शक्य आहे. नाही मला हा यातला एक मुद्दा इतका स्ट्रायकिंगली जाणवला की खरं तर मी माझं काम आता या क्षणी निष्ठेने सगळ्या माझ्या ॲबिलिटी वापरून प्रामाणिकपणे करणं म्हणजे सुद्धा त्या पर्पजपर्यंत पोहोचणं आहे. त्यासाठी मला वेगळं काही करण्याची गरजच नाहीये, काहीच गरज नाहीये. मी तो आपोआपच आम्ही आणि आपणपर्यंत पोहोचणार आहे. जर मी ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी निष्ठेने केलं तर झालं. म्हणजे ना, काही अत्यंत लोकोत्तर माणसं असतात आणि ती लोकोत्तर असतात, ती अत्यंत आदरणीय असतात. शिवाजी महाराज असतात, स्वामी विवेकानंद असतात, ही सगळी मंडळी असतात. तर ते विरळ असतात. पण विवेकानंदांच्या बरोबर काम करणारे संन्यासी आणि शिवाजी महाराजांच्या बरोबर काम करणारे मावळे ह्यांचाही प्रवास शेवटी शिवाजी महाराजांचा आणि विवेकानंदांचाच असतो. त्याचा स्केल त्या लोकोत्तर माणसाने एवढा नसेल. पण हेही लक्षात घेतलं पाहिजे की ते मावळ्यांनी सुद्धा शिवाजी महाराजांना घडायला मदत केली का नाही. आणि शिवाजी महाराजांना तो अर्थ कळत होता. तो त्या माणसाचा लोकोत्तरपणा आहे की ते मी कडून आम्हीकडे आणि आपणकडे गेले. म्हणून त्यांनी म्हणजे हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. त्यांनी मालकी पण घेतली नाही आहे. मुद्रा भद्राय राजते असं ते म्हणतात, जनकल्याणासाठी. म्हणजे त्या माणसाकडल्या ह्या गोष्टी आपण घ्याव्या आणि मग त्यांचा मावळा होऊन स्वतःच्या जीवनात आणायचा प्रयत्न करावा. आपल्याला शिवाजी होता नाही आलं तरी चालेल, पण आपल्याला मावळा मात्र चांगलं होता आलं पाहिजे. बापरे, मला असं खूपच छान फिलॉसॉफिकल अँगलला हे बोलणं झालं. म्हणजे अजिबातच अपेक्षित नव्हतं काय दिशेला जाईल एपिसोड. पण मला पण अपेक्षित मग खूपच कुठे जाऊन आपण तो एक पर्पज शोधलाय खरं तर या एपिसोडचा. नाही, म्हणून या एपिसोडचा पर्पज आपण तीन मी एकत्र येऊन झालेले आम्ही आणि आता समोर बघणारे प्रेक्षक म्हणजे आपण, झाला पर्पज. येस, खूप खूप आभार डॉक्टर तुमचे. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. म्हणजे खूप महत्त्वाचा विषय खरं तर आणि तितकाच सोपाही आहे. म्हणजे आम्हाला कायम असं वाटत होतं की पर्पज, गोल्स आणि अर्थात आम्ही त्याचे टप्पे काय असतील वगैरे याच्याबद्दल चर्चा नाही केली. पण याचं एकूण काय पद्धतीनं एक दृष्टिकोन असू शकतो या सगळ्याकडे बघण्याचा, याचा शोध घेण्याचा या भागात प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला नक्की कसा वाटला हा एपिसोड जरूर कळवा खाली कॉमेंट्समध्ये. तुम्हाला यातनं काही मिळालं का हेही कळवा. त्या प्रतिक्रिया आम्हाला ऐकायला जरूर आवडतील. आणि खूप खूप आभार डॉक्टर तुमचे. धन्यवाद. नमस्कार.